राम राम मंडळी, आज होतो संडे आणि 15 ऑगस्टाक मम्मीचो बर्थडे झालो. पण त्या दिवशी गोकुळाष्टमी असल्यामुळे मी तिका खंय बाहेर घेऊन जाऊक ना. मग तिका म्हटलंय चल आज आपण मस्तपैकी दोघाच बाहेर जेवक जाऊया. मग गाडी काढली आणि थोडीशी स्टाईल नेहमीप्रमाणे मारल्या आणि आम्ही येऊन पोचलो बांद्या कॅच कुझिन मध्ये. मी हॉटेल बद्दल खूप ऐकान होतं पण कधी येऊक नव्हतं. मग मम्मी म्हटलं आज आपण जाऊया. मग आम्ही दोघं पण त्या रेस्टॉरंटला पोहोचलो आणि एवढी शांतता आणि इतक्या छान वाटला ना आणि त्यांचा अँबियन्स पण इतकं छान होतं ना व्यवस्थित. आणि तुमका माका वाटतं सांगूची गरज नाही, तुमका व्हिडिओ बघून समजतच असताला की किती गर्दी होती. प्रत्येक टेबल फुल होता आणि व्हेजिटेरियन वाल्यांका सुद्धा अजिबात घाबरायची गरज नाही का त्यांचा बाजूकच प्युअर व्हेज रेस्टॉरंट सुद्धा असा. मग मेनू कार्ड बघलंय आणि मम्मीक म्हटलं चल काहीतरी आता ऑर्डर कर, भूक लागली. मग मम्मीने एक चिकन थाळी आणि चनाक थाळी ऑर्डर केल्या आणि थाळी बघूनच असं झालं की बाबा केवढी मोठी थाळी आहे ही, पोट भरताला. आणि त्यानंतर माझ्या थाळीत गुलाबजाम, सॅलड, गोलमो, तिसरे, कढी आणि चनाक चनाक तर एवढं मोठं ना, माझ्या पूर्ण हाता एवढी लेंथ होती त्याची. मग मम्मीने टेस्ट केल्या आणि मम्मीक तर खरंच खूप जास्त आवडला टेस्ट. आणि त्यानंतर मम्मी हे तिसरे जे खाल्यानत ना ते पुरे फुसून चाटून फुसून तिसरे संपवल्यानत तिनं. आणि त्यानंतर घेतल्या चिकनचं लेग पीस आणि चिकनच्या लेग पीसवर असं जो तिनं ताव मारल्या ना सगळा इतक्या खाल्यानंतर सोलकडी तर हवीच म्हणून सोलकडी पिल्या आणि आम्ही लोक घराकडे. आणि माझं तर पोट फुल पॅक झाला होता. तुम्ही पण लवकरात लवकर जाऊन एवढ्या टेस्टी फूडचा आस्वाद घ्या आणि आपल्या मराठी माणसाक असंच सपोर्ट करा. ऍड्रेस मी तुमका स्क्रीनवर दिलेलाच असेल. थँक्यू.